वाह, खूप छान रसरशीत आगळीवेगळी टेस्ट असणारी, तेवढी सोपी आणि खूप झटपट होणारी गोड टेस्टी पुरी दिवाळीमध्ये तुम्ही फराळ म्हणून पण बनवू शकता. लहान मुलांना तर खूप आवडते. आणि अगदी 3-4 गोष्टी वापरून होणारी रव्याची रसभरीत पाकातली पुरी बनवूयात. चला तर मग मी प्रतिभा स्वादपुरती रेसिपीमध्ये मी आपले सर्वांचे स्वागत करते. पण व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर एक छोटी रिक्वेस्ट, जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या मस्त रेसिपीसाठी एक लाईक नक्की करा. तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप अनमोल आहे. चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तर पहा, इथे मी 1 वाटी रवा घेतलाय आणि हा रवा मी जाडसर घेतल्यामुळे त्याला मी थोडेसे मिक्सरमध्ये फिरवून घेतले. छोटा रवा असेल तर मिक्सरमध्ये बारीक करण्याची गरज नाही. मी हा रवा एका कढईमध्ये टाकते आणि आता याच वाटीने आपण यामध्ये टाकूया 1.5 वाटी दूध. तर आता प्रमाण नीट लक्षात ठेवा. 1 वाटी रव्यासाठी आपण येथे 1.5 वाटी दूध घेत आहोत. आणि आता याला आपल्याला छान मिक्स करायचे घट्टसर होईपर्यंत आणि ह्यामधील सर्व गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत. सतत हलवत आपल्याला याला छान मिक्स करायचं आहे आणि गॅसचा फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. तर पहा, अशा पद्धतीने याला आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हा गोळा घट्टसर झालाय. मी यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर टाकते आणि परत याला मिक्स करून घेते. तर आता हे पहा, हे व्यवस्थित मिक्स झालंय आणि खूप छान मऊसर असं आपलं पीठ बनलेलं आहे. आपल्याला याला एकदम थंड करून घ्यायचं नाहीये. थोडं गरम असतानाच आपल्याला याला मळून घ्यायचंय. त्यामुळे आता आपण याला हात लावू शकत नाही, एवढे गरम आहे. म्हणून थोडा वेळ थंड होऊ देऊ आणि कोमट असतानाच आपल्याला याला मळायचंय. तोपर्यंत आपण आता पाक बनवूयात. तर येथे मी एका पातेल्यामध्ये 1 वाटी साखर टाकते आणि जेवढा रवा तेवढी साखर घ्यायची आहे आपल्याला. आणि आता यामध्ये त्याच वाटीने मी 1 वाटी पाणी टाकते आणि गॅसचा फ्लेम फुल करते. आपल्याला याची खूप कडक चासणी बनवायची नाहीये, फक्त साखर वितळून घ्यायची आहे चांगली. जसे आपण गुलाबजामुनसाठी पाक बनवतो त्या पद्धतीचाच पाक आपल्याला इथे बनवून घ्यायचा आहे. तर पहा, आता हा पाक छान उकळला आहे. आता मी याला चेक करते. तर आपल्याला हाताला फक्त थोडासा चिकटपणा जाणवला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आपल्याला याची तार होऊ द्यायची नाही. तर आता पाकही झालाय. तर हा पाक पण आपण थंड होण्यासाठी ठेवूयात. तर आता आपण रवा मळण्यासाठी घेऊया. तर आता रवा थोडासा थंड झालाय, म्हणजे आता आपण याला हात लावू शकतो एवढा थंड झालाय. आता याला एका मी ताटामध्ये घेते आणि आता मळते. आपल्याला याला चांगले 3-4 मिनिटे एकजीव करायचं आहे. छान मळून घ्यायचं आहे. त्यामुळे पुऱ्या पण लाटल्या जातात छान आणि फुगतात पण छान. त्यामुळे 3 ते 4 मिनिटे व्यवस्थित याला मळून घ्यायचे. तर पहा, मस्त एकजीव झालंय. आता मी यावरती थोडेसे तेल टाकते, अगदी अर्धा चमचा, आणि परत मळून घेते. तर पहा, एकदम छान झालंय आपलं पीठ, एकदम मऊसर झालंय. आता आपण याच्या पुऱ्या लाटणार आहोत. तर या पिठापैकी आता मी एक मध्यम आकाराचा गोळा हातावरती घेते, छान मऊ करते, त्याच्या कडा दाबून घेते म्हणजे आपला तो कडेने चिरत नाही. आणि मस्त याला आता लाटून घ्यायचे. आणि लाटताना आपल्याला, आपण चपाती लाटतो त्यापेक्षा एकदम थोडासा जाडसर अशी आपल्याला याची पोळी लाटायची आहे. अगदी सहज लाटली जाते. याची मस्त चपाती बनवतो तशी एक चपाती बनवून घेतलेली आहे. आणि नंतर आता आपल्याला याच्या पुऱ्या बनवून घ्यायच्यात. त्यासाठी मी इथे एक झाकण घेतलंय आणि त्याच्या सहाय्याने मी पुऱ्या बनवणार आहे. ह्यामुळे खूप छान पुऱ्या बनतात आणि एकसारख्या पण बनतात, त्यामुळे दिसतात पण छान आणि आपला टाइम पण वाचतो. कारण एक पुरी लाटण्यासाठी जास्त वेळ जातो ना, त्यामुळे मी अशा लाटते पुऱ्या. तर तुम्हाला हव्या तशा लाटू शकता. तर पहा, मी या झाकणाच्या साहाय्याने सर्व पुऱ्या कट करून घेते एकदम मस्त. आणि आता या सर्व पुऱ्या एका ताटामध्ये काढूयात. तर अशाच पद्धतीने ह्या उरलेल्या पण पुऱ्या मी लाटते. तर येथे सर्व पुऱ्या आता लाटून झाल्यात पहा. आणि 1 वाटी रव्याच्या खूप साऱ्या पुऱ्या बनतात. तर पहा, तुम्ही पाहू शकता, आपण 1 वाटी रवा घेतला होता, त्याच्या एवढ्या पुऱ्या झाल्यात. आता या पुऱ्यांना आपल्याला तळायचे. तर येथे पहा, मी कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले. यामध्ये मी आता एक पुरी टाकते आणि पाहते. तर पुरी पहा, मस्त फुगून वरती आली, म्हणजे तेल छान गरम झाले. यामध्ये आता आपण उरलेल्या पुऱ्या टाकूया, जेवढ्या बसतील तेवढ्या. आणि आपल्याला गॅसचा फ्लेम मध्यमच ठेवायचा आहे. तर या पुऱ्यांना छान कलर येईपर्यंत आपल्याला ह्या पुऱ्या तळून घ्यायच्यात. खूप छान फुगतात.
तर पहा याचा कलर चेंज झालाय, छान अशा सोनेरी कलरवरती आपल्याला तळून घ्यायच्यात. आता या सर्व पुऱ्या मी काढून घेते एका प्लेटमध्ये. पहा किती छान दिसतात, फुगल्यात पण छान, कलरही खूप छान आलाय. आता या पुऱ्या आपल्याला पाकामध्ये टाकायच्या आहेत. जेवढ्या बसतील तेवढ्या पुऱ्या आपल्याला या पाकामध्ये बुडवून घ्यायच्यात. तर मी यामध्ये पुऱ्या टाकते आणि 2 मिनिटेभर आपल्याला या पाकामध्ये त्याला बुडवून ठेवायचं आहे. मी चमच्याने सगळीकडे असा पाक टाकते, म्हणजे पुरीला व्यवस्थित पाक लागेल. तर पुरी छान भिजली आहे पाकामध्ये. आता आपण या पुऱ्या काढूयात. आणि एका प्लेटमध्ये ठेवूयात. मी सर्व पुऱ्यांना पाकामध्ये असेच बुडवून घेते. तर पहा इथे मी सर्व पुऱ्यांना पाकामध्ये बुडवून घेतलंय. तर पहा खूप छान दिसत आहेत ना, आणि खूप रसरसीत झाल्यात पाकामध्ये टाकल्यामुळे. तुम्हाला सांगू, या पुऱ्यांना खूप आगळी वेगळी आणि एकदम युनिक टेस्ट आहे. खूप म्हणजे खूप छान लागतात या पुऱ्या. तर आजची रेसिपी नक्की करून पहा आणि कशी झाली मला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, कारण तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे मला खूप मोटिवेशन मिळते. नाही आवडला तर डिसलाईक करा. थँक्यू.